घर काढितो, कोण फाडितो, कोण कॉन्क्रीट फाडितोय. आपण एकटेच राज्यात 50-55% आपलं कोणीच काही करू शकत नाही. आपण एकटे आपल्याला त्या वाटेवर सरकारनं आणूनही सरकारला विनंती आहे आम्हाला. आणि ते येवल्याचे एअरपोर्ट म्हणतं कोराडी काठ्या त्यामध्ये ते हिंगोलीला आलं आणि ते म्हणतंय कोराड्या काठ्या पळता. तुला माहित नाही का आमच्या घरात काय असतं. अरे आता तो वय झालंय कशाला जाती वाटतो, कशाला जाती भांडण लावतो. मी रोज गावोगावी भेटतो. अरे मी लेकरूच आहे ना त्याच्या पाहिजे. वयात काही फरक असेल ना. मी रात्रंदिवस सांगतो सरकारची आणि प्रशासनाची भूमिका आहे शांततेचं आवाहन करायची. ती मी पार पाडतो. शांत राहा मराठ्यांनो, त्याचं ऐकू नका, त्याला जातीय दंगली करायचं. शांततेचं आव्हान मी करतोय. आणि इतक्या दिवसाचं राजकारण करतोय. 35 वर्ष झालं ते म्हणतोय मी अमुक करतो, मी तम करतो, मी पांढरा घालो का डोक्यावर हात फेकतो, डोक्यावर केसच नाही. काय काम भर तुला. आणि मग तू ते कोरडी काठ्या नामकन तमकन. आणि तुला एक गोष्ट कशी कळत नाही. तू इतका मात्र झाला तरी साधा बाण जरी फोडा तरी 2 पिढ्या मराठी बोलत नाही. 2 पिढ्या बाजाराचं बसतो आपला बांधतो फोडा म्हणून दडत थकून असतो. आणि तू उगाच आमचा नाते लागला मग धरपणा लोक खाल्लेला पाताला तुला काय वाटत मजा पडायची. परत मग तुम्हाला बोलवतो तू करतो तसा हा बाळाला त्याला भेटतच काय होतं मी काय करू. परत म्हणतो माझ्या टक्काच बघायला लागले मला नाही बोलतो. अरे तुला तू वागतो तसा तुला कळा ना. तू बाळ चालवणच करतो मी ते काय करू. मला वाटलं तू जरा वयाला थोडाफार शहाणा असतील काही असतील. तू शहाणाच होय ना. हे वय त्याचं सगळ्यांना समजून सांगायचंय. सामंजस्याची भूमिका ठेवायचंय. शांतता ठेवायचंय. कायद्याच्या पदावर बसलेल्या माणसानं कायदा पायदळी तोडवायचा नसतो. त्यानं त्या कायद्याची गरिमा राखायची असते. त्या नियमाची गरिमा राखायची असते. सगळा मागचा पुढचा सारासार विचार करून वागायचं असतं. राजकारण करायचं असतं. सगळ्या जाती धर्माला घेऊन चालायचं असतं. जो घटनेच्या पदावर बसला त्याच्याकडे राज्याचं पालकत्व असतं. याचं ते भान पाहिजे. कोकण बरं बोलत मग मी तरी करतो आदेशी. मी तर शेतकऱ्याचा पोरगा असून मी म्हणतो शांत राहा मराठी हो. तुम्हाला एक सांगू का. तुम्हाला याचा अर्थ सांगतो. मला जर वातावरण बिघडायचं असतं कारण आपण बोलतो खरं आणि भेटत नाही. कोणाला भेटायचं काम नाही. माझ्याजवळ काय माझ्या घरात सिमेंटाची पत्रे ते भंगाराचं इकडे नाही. मग काय करणार ते मग काय करू शकत नाही. तुम्हाला सांगतो मला जर गोंधळ घालून ठेवायचं असताना त्याने फुलवणे तालुक्यात एका गावात बोर्ड फाडून जाळायला लावला आपला. तिथं 50 ते 60,000 मराठ्याचं पोरग झालं. आणि तिथल्या PSI मला फोन आला. ते म्हणे पाटील तुम्ही जर एक फोन लावला तर हे सगळे माझे त्यांना काही तर काय होईल मी सांगू शकत नाही. की भयान परिस्थिती. आता समजा मला जर कायदा सुव्यवस्था बिघडायची असतील वातावरण जर दूषित करायचं असतं तर मी नुसतं म्हणलं असतं ना बरं हो तुम्हाला सांगतो ते माणसाला कवात पायावर करता नसता कवा एका जागेवर झागला असतं ते कवा. पण या राज्यातली जनता आमची ओबीसी बांधवाचं आमचं एकमेकावरती प्रेम आहे. गावड्या खेड्यातल्या ओबीसी बांधव आणि मराठा आता एकत्र राहतो. आम्हाला आमच्या दूषित वातावरण नाही होण्याचं तो यासाठी